अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भात सरकार आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी तसेच मराठा समाज नेते मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी सावंतवाडी तालुका मराठा समाजाच्या वतीने शहरातून भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली। रॅलीची सुरुवात सावंतवाडी राजवाडा येथून करण्यात आली। या बाईक रॅलीमध्ये सावंतवाडी शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते। सकाळपासून अवकाळी पावसाने जोर धरला होता, तरी सुद्धा मराठा समाज बांधव भगव्या टोप्या भगवे झेंडे घेऊन रॅलीत सहभागी झाले होते। एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी सावंतवाडी शहर दुमदुमून गेलं होतं। रॅलीची सांगता सावंतवाडी तहसीलदार कार्यालयाकडे झाली। मोडला तरी न वाकणारा मराठा, दिल्या शब्दाला जागणारा मराठा, परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा, एक मराठा लाख मराठा। सह्यागिरी जय गीत गातो, कीर्ती डंका चौघडा, महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा। एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक शिवरायांचा माझा भाग मराठा, मर्द मर्द मावळा, राठ राठ मराठा, अन्यायाला उभा उभा गाडतो, पोलादी मनगटी हा मराठा मराठा। माती काळी माबक भाळी, उभा ठाकला लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।